मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसेल की माहित नाही, या 3 गोष्टी मी फक्त 53 रुपयामध्ये खाऊन आलो. ताकोबलमध्ये होता. एक आयटम भेटला आहे 19 रुपयाला, दुसरा 9 रुपयाला आणि तिसरा तर तुम्हाला विश्वास पण नाही बसणार, तिसरा फक्त 1 रुपयाला भेटला मला. GST आणि कन्व्हिनियन्स फी पकडून 53 रुपये लागले टोटल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ताकोबेलमध्ये एवढ्या स्वस्तात कसं काय मी खाल्लं आणि त्यातल्या त्यात मला काय आवडलं काय नाही आवडलं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे ते तुम्ही ऑफर कशी घेऊ शकता, एवढ्या स्वस्तामध्ये कसे खाऊ शकता ते एंडिंगला दाखवणार आहे मी. एक कारलो पाहिजे. 53 रुपयामध्ये मस्त डील होती. याच्यामध्ये मला फक्त टाको आवडला, व्हेज टाको, आणि त्याच्यामध्ये पोटॅटो बाईट्स जे मेक्सिकन ट्विस्ट होतं ते काय मला आवडलं नाही. आपल्या घरी असतं ना जे वगैरे करतो फ्राईंग सारखं, तसंच होतं, फक्त त्याच्यावरती मसाला टाकून दिलेला. त्याच्यामुळे एवढं खास नाही होतं. मला दाखवतो कसं भेटतं ते. स्विगीमध्ये आल्यानंतर हे डायन आउट सिलेक्ट करायचं आणि त्याच्यामध्ये बघा हे मी घेतलेले डील बघा, त्यांची टाको 9 रुपयाला, 19 रुपयाला चिली पोटॅटो आणि मेक्सिकन पेस्ट हे 1 रुपयाला पडलं फक्त आपल्याला. असा QR घेऊन त्यांच्याकडे जायचा, म्हणजे परचेस केल्यानंतर, आणि त्यांच्याकडे द्यायचा, मोबाईल नंबर सांगायचा की ते हे करतात. आणि ऑफर बघायचे बोलले तर हे बघा, डायनआउटमध्येच आहेत आपण, डायनआउटमध्ये, आणि असे फ्लॅश सेल येतात. आता 69 हाफ ट्रिपल चॉकलेट आणि ॲपल बटर फक्त 69 आहे. त्याचे नारळ आहे खूप, आणि हाफ तिरामिसू क्रीम ओरिओ क्रीम 119 रुपयाला आहे. त्याची पण प्राइस आहे 250 रुपये. नाही बघा, असे टायमिंग असते. तर तुम्ही इकडे जायचं, याच्यामध्ये बघा ॲड टू कार्ट करायचं असतं. तर बघा इथे अजून दुसरे ऑफर आहेत, ते असे ॲड करायचे ॲड टू कार्ट, आणि इथे दाखवतो बघा किती लांब आहे ते लोकेशन. जर जवळपास असलं तरच घ्या. बघा 250 रुपयेवाला 2 वरतर 250, एक 119ला आणि एक 69ला. आणि एकदा परचेस केल्यावर 7 दिवस असतात, 7 दिवसाच्या आत तुम्हाला रिडीम करायला लागेल. आणि बघा दोन्ही वस्तू आपल्याला आता ह्या ऑर्डर केल्या तर 234 मध्ये भेटतो. म्हणजे इथे 2 गोष्टी आपल्याला 500ला भेटत होत्या, त्याच आपल्याला 234 असा ऑर्डर करायचं. चेकआउट करायचं, इकडनं पेमेंट करायची, आणि नंतरला त्या स्टोअरमध्ये जाऊन त्यांना दाखवायचं आणि मोबाईल नंबर सांगायचा. तर आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला डील समजले असेल की कसे तुम्ही पैसे वाचू शकता, कोणत्याही रेस्टॉरंटचे असे डील येत असते. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. प्लीज सप्पा करायचा रकबत बरा कराय, सप्पा करायचा रकबत बरा कराय, सप्पा करायचा रकबत, सप्पा करायचा रकबत, सप्पा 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 सप्पा. प्लीज सबस्क्राइब टू माय YouTube channel guys. Tarakap forever. Okay, thank you.